नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं ई क्लास या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवरील सर्व अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा. पोलीस भरतीच्या संदर्भात एक न्यूज आलेली आहे. न्यूज म्हणजे परीक्षेचं स्वरूप पूर्णतः बदललेलं आहे. अगोदर जी या पोलीस भरतीच्या संदर्भात अगोदर मैदानी चाचणी व्हायची, ती आता अगोदर लेखी चाचणी होणार आहे. लेखी परीक्षा अगोदर होणार आहे आणि त्यातही जी लेखी परीक्षा होणार आहे ती 100 गुणांची पूर्वीप्रमाणेच असणार आहे. त्यामध्ये विषय असणार आहेत अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी हे विषय पूर्वीप्रमाणेच असणार आहेत आणि 100 गुणांची एकूण लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. लेखी परीक्षेमध्ये पात्र होण्यासाठी खुल्या प्रवर्गाला 35% गुणांची म्हणजे 100 पैकी 35 गुणांची गरज आहे आणि राखीव गटातील उमेदवारांसाठी 33 गुण घेणं अपेक्षित आहे. 33 गुण असतील तरच ते मैदानी चाचणीसाठी पात्र ठरतील आणि पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेप्रमाणे गुणानुक्रमाने मेरिट यादी लागणार आहे. मेरिट यादीतून एकाच 5 प्रमाणात मैदानी चाचणीसाठी बोलवलं जाणार आहे. त्याचबरोबर मैदानी चाचणीची स्वरूप कसं आहे तर मैदानी चाचणीमध्ये अगोदर पुलअप्स, लांब उडी जे आयटम होते हे प्रकार बंद करण्यात आले आहेत आणि आता पुरुषांसाठी आहे 1600 मीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 10 गुण, गोळाफेक 10 गुण आणि महिलांसाठी आहे 800 मीटर धावणे 30 गुण, 100 मीटर धावणे 10 गुण आणि गोळाफेकीसाठी 10 गुण अशी ही 50 गुणांची मैदानी चाचणी होणार आहे. म्हणजे अगोदर जी 100 गुणांची मैदानी चाचणी व्हायची ती आता फक्त 50 गुणांची होणार आहे आणि तेही अगोदर लेखी परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर लेखी परीक्षेतील मेरिट प्रमाणे एकाच 5 विद्यार्थ्यांना बोलवून मैदानी चाचणीसाठी 50 गुणांची मैदानी चाचणी होणार आहे. आता लेखी परीक्षेची तयारी कशी करावी यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून आपल्या तज्ज्ञ मार्गदर्शकांचे लेक्चर्स या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले जातील. अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हे विषय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अगदी मोफत कव्हर केले जातील. त्यासाठी हा व्हिडिओ हे चॅनल आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.